डांगऱ्या काय आलं तुला काय आलं हा काय आलं नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण मोहसिन ब्लॉगवर तर आजचा व्हिडिओ बघा कसा शूट होणार आहे काय आहे ते जानू इथं बसलेली इकडं नकुशी सासा सुना लोकांच्या नाकाला लावतात सुना आणि समोर बघा संघादादा आहेत हे बघा त्यांचा लुक कसा केलाय कॅमेरामॅन रेडी का झोप झाली नाही का नाही झाली तुझं कॅमेरा रोलिंग ऍक्शन आय बोलतो तुला कॅमेरा रोलिंग ऍक्शन अरे माय म्हातारे नुसतं रोज येतंय म्हातारे इकडे बघायची तोंड इकडे करायची संवाद तोंड इचकीत म्हणायचं आलं बाय म्हातारं तोंड इचकीत येत आलं कॅमेरा रोलिंग ऍक्शन अरे माय म्हातारे तो इचकतच येतंय म्हातारे आलं की म्हणायचं ग आलं माय म्हातारं तोंड इचकीतच येतंय आलं की असं गारणी डारा कॅमेरा रोलिंग ऍक्शन अरे माय म्हातारे तो इचकतच येतंय म्हातारे तसं का त्याला म्हातारे म्हणायला लागली ये म्हणायची ये इकडे म्हातारडे ये कॅमेरा रोलिंग ऍक्शन अगं माहिती शिरपत नाना आहे की त्याला तसं का म्हणायला लागलीस ये म्हातारे ये इकडे ये काय माय म्हातार तो ताटच उभारला या म्हातारे दिसत नाही बाई मी काय म्हातारा आहे का आता त्यांना भांड गडी आहे की मी अजून काय सासा सुना लय तुग चरपट बोलात अवघड आहे तुम्ही काय उग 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 धंदा वाजविले लय जिबा चालत आहे मला तुमचं काय मी अजून फास्ट माणसं कुठे म्हातारी म्हणलं की लगेच हे आत्या कर आणि तुझं वाक्य तू कम्प्लीट कर ऍक्शन बरं बसा शिरपत नाना म्हातारी ए आत्या लगेच तू म्हातारी म्हणलं लगेच काय करायचे हे आत्या ऍक्शन बरं बसा शिरपत नाना म्हातारी ए आत्या तुला एक म्हातारी इथं तिकडे जा बरं तिकडे मागं बस तिकडे जाऊन बसते बसा की आता कवर आमचे तोंड निघत आहोत त्या की इथं बुड मग बसा की आता कवर आमची तोंड निघत आहो टेकवा की इथं बुड काय काम आहे ते बोला पटकन दरबार कॅमेरा रोलिंग ऍक्शन मग बसा की आता कवर आमची तोंडच निघत आहो टेकवा जरा बुड थांब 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 तिच्या ही काय मुलगी सुद्धी नाही गडे काय बोललं काय नाही त्याचा पत्ता नाही अरे काय ते लहान लेकरामध्ये रंगीबेरंगी चष्मा घातलास अहो ती काय लहान लेकराचा चष्मा आहे का मग कसला हाया ती तरण्या बांड पोराचा चष्मा आहे तरण्या बांड तुम्ही काय लई तरणे आहात का अहो म्हातारडक झालाव की बाई तुम्हाला कशानं म्हातारा दिसतोय गडे मी म्हातारा म्हातारा उग लावलंय बघापासून झालं ऐकूनच घ्यायला लागलोय उग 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 तिच्यामुळे राहिली काय लावलंय किती मगापासून मी तेच बघायले उग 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 काय लावलंय होती तसलं अगं तुम्हाला चला येईल का कुबड ना कुबड गेलं की तुमचं चष्मा काही साध्या कंपनीचा आहे का काय माझ्या पोरानं आणलाय की येताना काय जत्रेतून आणलाय का बाजारातून आणलाय बंबईहून आणलाय बंबईहून मायो बाई म्हातारीच हे म्हणायला आहे का हजाराला जरी असेल का अगं काय कशी राहिली मस्त मस्त आणलाय अरे बाबा तुला आमच्याच नळापाशी म्हैस चारायला जागा घटली का रे अरे आमच्या नळा जर काय झालं अकराचा नळ जर तुटला तर तुझ्या नळाच खुटे घालीत कळलं का तुमच्या नळामध्ये झाले आमच्या नळा कुठे काय म्हणत
आमच्या दारामध्ये कुठं लागतं सगळं करायलाच. जा की तिकडे कुठं करायचं ते कर. शाबास. जा की तिकडं कुठं करायचं तिला कर. ओके ऍक्शन. बसतात टिंगायलास का काय म्हणाव? रक्ताचा सडच करून घ्या निघाला तुझ्या इचा. तुझ्या आईली वर्षाने लय टिंगायलास का काय म्हणाव? बरं तुझ्या इच्छा बघून कापलं वर्षाने बसतात लग्न करायचे म्हणून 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 येणारलास. पहिली बसता येणारलास का काय म्हणावं लग्नाला? आणि आता काय ह्याला थोडक्यासाठी लग्न करावं लागलं असं उगाच घेण्याने घेण्याच्या लेकरं बाळाचं एखाद्याचं वाटोळ करायचं काय